आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की थिबा नावाचा राजा 120 वर्षांपूर्वी रत्नागिरीत वास्तव्याला होता. आत्ताचा थिबा राजवाडा ही त्याची साक्ष आहे. पण नक्की हा थिबा राजा होता तरी कोण? त्याचे रत्नागिरीत येण्यापूर्वी आयुष्य कसे होते? या सगळ्याची उत्तरे आपण पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. ईशान्य भारताला लागून पूर्वेला जो देश आहे त्याचे नाव म्यानमार. त्याचे आधीचे नाव होते बर्मा किंवा ब्रह्मदेश. 1752 साली अलोंगपाया ह्या नावाच्या राजाने तिथे कौनबांग वंशाची म्हणजे कौनबांग डिनॅस्टीची स्थापना केली. आत्ताचा थायलंड, मलेशिया, म्यानमार आणि ईशान्य भारताचा भाग या सगळ्या परिसरामध्ये हे साम्राज्य होते. मोन साम्राज्य, टाउनगू साम्राज्य आणि शान प्रदेशांना हरवून यांनी हे साम्राज्य स्थापन केलेले होते. पूर्ण आशिया खंडामध्ये वसाहतवादाचे वारे फ्रेंच, ब्रिटिश आणि पोर्तुगीज या साम्राज्यामुळे पसरलेले होते आणि त्यावेळेला ह्या कौनबांग साम्राज्याचे राजे या सगळ्यांना शह देऊन टिकून होते. भूराजकीय दृष्ट्या चायना, जपान, अरबी समुद्र आणि पॅसिफिक समुद्र ह्या सगळ्याच्या बेचक्यात हे साम्राज्य होते आणि त्यामुळे हे सगळ्यांना हवे होते. 1752 पासून 1877 पर्यंत ह्या सगळ्या राजांनी साम्राज्यवादाला एकदम चांगल्या प्रकारे शह दिला. बहरलेला व्यापार, आर्थिक सुधारणा आणि कॉफी, रबर ह्या सगळ्या वस्तूंची निर्यात यामुळे हा प्रदेश प्रचंड बहरलेला होता. पण 1877 असे काहीतरी घडले की या पूर्ण साम्राज्याचे इतिहासच बदलणार होता. तेव्हाचा राजा होता राजा मिंदोनमिन. 110 मुलांपैकी त्याचा एक मुलगा म्हणजे राजकुमार थिबा. त्याने लहानपणापासून बौद्ध धर्माची भिक्षा घेतलेली होती. अतिशय शांत, निर्मळ आणि साध्या स्वभावाचा म्हणून सगळ्या भावंडात त्याची ओळख होती. पण म्हणून राजघराण्याला शोभेल अशा गोष्टी तो करतच होता. उदाहरणच द्यायचे झाले तर तो हत्तीवरनं शाळेत जात असे आणि त्याच्याबरोबर त्याचा एक मोठा लवाजमा असेल आणि त्याचं पूर्ण आयुष्य हे 413 एकरमध्ये पसरलेल्या मंडाले पॅलेसमध्येच होतं. त्याच्या बायकोचं नाव होतं सुपायाला. जसा जसा मिंदोनमिनचा अंत जवळ येऊ लागला त्याची आई सिंधू माशी आणि त्याची बायको सुपायाला यांची कारस्थानं सुरू झाली. काही नातेवाईकांना विषबाधा करण्यात आली. काहींवर फितोरीचा गुन्हा दाखल करून त्यांना ठार मारण्यात आले. काही भावंडांचं नक्की काय झालं हे कोणालाच कळलं नाही आणि काही लोकांना राजद्रोह या नावाखाली डांबून ठेवून त्यांचे हाल करण्यात आले. कूटनीती, राजकारण आणि आपल्याच लोकांचे रक्ताचे पाठ वाहून शेवटी 6 नोव्हेंबर 1878 साली थिबा राजा याचा अभिषेक झाला. राजकारण, अर्थकारण, समाजकारण किंवा राज्यकारभार ह्या कशाचाही गंध थिबा राजाला नव्हता आणि त्याची त्याला आवडही नव्हती. खरा राज्यकारभार ही त्याची आई आणि त्याची बायको हेच सांभाळणार होते. 120 वर्षाहूनही अधिक चालत आलेल्या साम्राज्याचे वारसदार हे देवाचेच अवतार मानले जात होते आणि सामान्य लोकांनी त्यांना प्रश्न विचारणे म्हणजे डायरेक्ट देवाशी प्रतारणा करण्यासारखे होते. 1877 तो काळ बघितला तर संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये ब्रिटिशांची सत्ता होती. ब्रिटिशांच्या राज्यावरचा सूर्य कधीच मावळत नाही ही वस्तुस्थिती झालेली होती. अतिशय सक्षम आणि अत्याधुनिक असे नौदल आणि सैन्य ही त्यांची जमेची बाजू होती. अकार्यक्षम राजा आणि खिळखिळीत झालेला राज्यकारभार हा बर्मामध्ये ब्रिटिशांना दिसू लागलेला. 1852-53च्या अँग्लो बर्मा युद्धात ब्रिटिशांना दक्षिण बर्मा मिळालेला होता. पण आता त्यांची नजर होती थिबा राजाच्या साम्राज्यावर म्हणजेच उत्तर बर्मावर. जुनी युद्ध सामग्री, अतिशय कमकुवत पडलेलं बर्माचं नेतृत्व आणि सज्जता नसलेलं बर्मी सैन्य हे ब्रिटिशांनी हेरलं होतं. 14 नोव्हेंबर 1885 साली पेंदिरघस्त यांच्या नेतृत्वाखाली 10,000 अशा अत्याधुनिक सैनिकांना बर्मावर हल्ला करायला पाठवले आणि पुढच्या अवघ्या 9 दिवसात मंडाले पॅलेसच्या समोर इरावडी नदीपर्यंत ते सैन्य येऊन पोचलं. मजेदार गोष्ट ही की त्या क्षणापर्यंत पॅलेसमधले सगळे कर्मचारी, नातेवाईक आणि स्वतः राणी हे थिबा राजाचं युद्ध जिंकतोय म्हणून कौतुक करत होते. काठावर जेव्हा ब्रिटिश सैन्य आलं तेव्हा पूर्ण पॅलेसला हादरा बसला. शरणागती पत्करायला ब्रिटिश पॅलेसमध्ये घुसले. त्यांनी थिबा राजाची सही घेतली आणि पूर्ण परिवारासकट त्याला दुसरीकडे नेण्यात आलं. तेव्हा थिबा राजाचं वय होतं 26 आणि मंडाले पॅलेस सोडून पूर्ण साम्राज्य कसं दिसतं हे तो पहिल्यांदा पाहत होता. 25 ते 29 नोव्हेंबर पूर्ण पॅलेसची लूट झाली. 29 तारखेला थिबा राजाला इरावडी नदीच्या काठी बैलगाडीतून नेण्यात आलं. थांबलेल्या थोरिया जहाजामध्ये त्याला बसवलं आणि त्याने शेवटचं आपल्या मंडाले पॅलेसचं, आपल्या साम्राज्याचं आणि इरावडी नदीचं दर्शन घेतलं. त्याचा रत्नागिरीकडे प्रवास सुरू झाला. थँक्यू सो मच हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असे भन्नाट किस्से, कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि अजिबात विसरू नका, इतिहास मॅटर्स.